नमस्कार मंडळी, आजची आपली रेसिपी आपल्यासोबत माझ्या मिस्टरांनी शेअर केलेली आहे. 31 डिसेंबर स्पेशल त्यांनी रूमवरती मिक्सर वगैरे नसतानाही अगदी कमी साहित्यात चिकन करी आणि चिकन फ्राय बनवले होते. ते त्यांनी आपल्यासोबत शेअर केलेले आहे. चला तर मग त्यांची रेसिपी बघूयात. दोन्हीही रेसिपींना लागणारं साहित्य इथं त्यांनी आपल्याला दाखवलेलं आहे. यामध्ये आलं लसूण पेस्ट आणि हळद आपल्याला दिसत नाही पण ती वापरली आहे. त्यांनी फोडणीसाठी मोहरीचं तेल वापरलेलं आहे. आपण कुठलंही वापरू शकतो. माझे मिस्टर नॉनव्हेज रेसिपीज खूप छान बनवतात. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हालाही यावी रेसिपी आवडतील. बॅचलर लोक जी बाहेर राहतात त्यांना अगदी सहजासहजी ही रेसिपी बनवता येईल. यासाठी मिक्सरची वगैरे काही आवश्यकता नाही. चिकन फ्राय रेसिपी तयार आहे. आता चिकन ग्रेव्हीची रेसिपी बघूया. इथं आता त्यांनी कुकरला 2 शिटी काढून घेतल्यात.
आता हे झाकून ठेवूयात उकळी येईपर्यंत. इथं शिट्टी घेतलेली नाही आहे कुकरची. चिकन आधीच शिजवून घेतल्यामुळं परत आता कुकरला शिट्टी घ्यायची नाही आहे आपल्याला. चिकनची ग्रेव्ही करी तयार आहे. ही खास रेसिपी त्यांनी आपल्यासोबत शेअर केलेली तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा. कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.